ಓಂಕಾರನಾಥಾಯ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಜನಾರ್ದನಾಯ ನಮೋ ನಮಃ ಕಾಂತಮಾತಾಯ ನಮೋ ನಮಃ ಓಂ ಗುರುದೇವ ನಮಃ ಶಿವಾಯ दिवाली भारत माँ के साथ, अगली दिवाली इस माँ के साथ। तुमको पाके क्या पाया है, सृष्टि के कण कण से पूछो। तुमको खोने का दुख क्या है, कौशल्या के मन से पूछो। द्वार मेरे ये के भाग जागे, बड़ी लंबी इंतजारी हुई, रघुबर तुम्हारी तब आई है सवारी। संदेश आज खुशियों के हमारे नाम आए हैं।
लोक एकत्रित करतात, त्याचबरोबर आपले मी 90 साली इथे आलो आणि या रूपमध्ये 90 साली जेव्हा ही लोकांनी जात होती तेव्हा मी आम्ही त्यांच्याबरोबर आहे. तिथपासून आम्ही जात असताना मग हा सगळा जो ग्रुप आहे हा परिवार आम्हाला एक मित्र मिळाला आणि ते म्हणाल जसं की ते तिथल्या आई बाबाजी आहे ते तिथेच कार्यक्रम करतात. परंतु पहिल्यांदाच तुमचा भाऊन हे आमच्या सुवर्ण घराला लागलं त्याबद्दल आपल्याला योग असतो आणि योगाप्रमाणे तुम्ही आलात म्हणून आम्हाला खूप बरं वाटलं आणि ह्याचं सगळं श्रेय मी थोडंसं दत्तार मध्ये म्हणजे हे नाही त्याचं कारण असं की आज येणार हे फक्त आम्हाला माहिती होतं परंतु 7 वाजले तरी आम्हाला माहिती नव्हतं की तुम्ही जेवायला येणार हे सर्वात महत्त्वाचं. मी चाललं म्हटलं नको म्हटलं जेवण पूर्वी पहिला तुम्ही बोलत नंतर बोलत तुम्ही असं सर मग त्या फटाफटी सगळे आमचे झालो सर्व सगळे लोक आले असं होत असताना आपल्या समोर मला पाहिजे दुःख वेदन मानले आपला सत्कार होईल सन्मान होईल आणि तो गरजेचा आहे. बरोबर बाबा आम्ही जवळजवळ ही 3 वर्ष झाली म्हणजे कोरोना टळला आणि 3 वर्षामध्ये आमच्याकडे एवढी संकट आली हे आमचे रेवाळे आणि ते एक रविसित अक्षराच्या ती मलाची एक झोपली गळी तुम्हाला माहिती असेल त्यांच्यामध्ये आता संसार पुरा जमून आणि आम्ही असं उभ्या पडल्यासारखं ते होत आहे ना होत आहे तसं ते आमचं विपुल बडबे एकदम बरोबर म्हणजे चांगलं कार्य करतं आज त्या मुलाची आज फक्त त्याला अशी एवढी संकट आमच्यावरती आली आणि जी संकटाला आम्ही सामोरं जात जात मी तुम्हाला सांगतो मी जेव्हा आपल्याकडे आलो होतो कलर काढायला तेव्हा मी सांगितलं की आमच्याकडे दुसऱ्या प्रकारचा दरबार नाही आणि आम्ही तसं नाही कारण तिनं घडवलं तर आम्ही नाही करणार आणि तिच्या पश्चातात आम्ही सांभाळतो शकत आणि करणारही नाही परंतु दरबार नसताना सुद्धा आम्ही सांगितलं की आमच्या एका शक्तीनं जे भाविकांना आम्ही घेऊन जातो आणि त्या भाविकांना घेऊन जातो त्याच्यातनं ते 4 पैसे मिळतात आणि मग आम्ही काय असेल उलटे 100-150 देऊन चूक आम्हाला त्या बाबांच्या कार्यासाठी जो सहभाग करत असतो तर आम्ही तशा माध्यमातून करतो. म्हणून आमच्यावरती जी संकट आले संकट खरोखर दूर व्हायला पाहिजे याच्यासाठी आम्हाला तुम्हाला आशीर्वाद देणंच आहे आणि आशीर्वाद देऊनच निघतो आहे. आम्ही मी एवढं सांगेन की आमची परंपरा आता मला 33 वर्ष झाली या वर्षामध्ये 33 वर्षामध्ये आम्ही एक गाडी दोन गाड्या आणि दोनच गाड्या घेऊन जातो तांबे बाजूची वेगळी असते कारण जो प्रवास आहे हा प्रवास आता नेऊन लोकांना सोयीचं पडतो कारण तिथे गेल्यानंतर जे राहण्याची खाण्याची सोय असते ना तेवढ्या माणसाचं आपण आता करू शकत नाही म्हणून आम्ही या 2 गाड्यांचाच प्रवास करतो. त्याबरोबर तांब्यांची सुद्धा गाडी असते तांब्यांच्या मुलांची पण गाड्यांची पण वेगळ्या वेगळ्या रूपात जातो तरी आमच्याकडनं काही ज्या अपेक्षा असतात त्या आम्ही तुम्हाला पटकन बोलू शकतो की आमच्याने हे होणार नाही कारण का निश्चितच आश्वासन देऊन फायदा नाही. आता जसं सांगितलं की कलर मंदिराला जो कलर होता तो सुद्धा आम्ही या लोकांमध्ये उरलेले पैसे होते त्याच्यात आम्ही थोडे दिवस घेऊन मंदिराचा कलर केला परत जे नाव पुढे आपल्या समोर जे लावलेलं आहे ते सुद्धा ह्या मंडळात त्याच्यात सहभागी जास्ती तांब्यांचा होता आणि ते त्यांनी जे घडवलं ते कदम जे नाव हे होल्डिंग केले पाहुणं माहिती हे सर्व त्यांनी घडवलं. त्याच्यानंतर असं थोडी थोडी जेवढी आम्हाला काय मदत करता येईल ते आम्ही बाबांच्या सगळ्यांची मदत करू. आमच्याकडे सांगतो ना कुठल्या प्रकारचा दरबार नाचता आणि चालायचं आम्हाला एक बघा मला म्हणजे पहिल्यापासून तुमच्याकडून कुठली अपेक्षा नाही आम्ही आपण एवढं मोठं काम केलं ना पहिलं बोर्डचं काम केलं कलरचं काम अगोदर केलं कारण मी कलरचं काम केलं तुम्ही कलरचं काम झालं पुन्हा तो पायरीचं काम तुम्हीच केलं पायरी पायरीचं पण काम तुम्हीच केलं पायरीचं काम केलं वरती नावाचं काम केलंय पुन्हा समाधीवरती डेकोरेशनचं काम केलं 2 वेळेस केलं तिरंदाजाचा फोन आला होता नंतर मग आता हे करू नका तुमच्या आईला ते पाठवलं आणि मग तुम्ही ज्यावेळेला 25,000 रुपये 25,000
1,00,000 काम झालं आमचं. ते 25,000 म्हणजे मोठी मोठी रक्कम आहे आमची. त्याच्यामध्ये सर्वात मेन म्हणजे आहे ना, तुमचं संघटन फार महत्त्वाचं आहे आणि हे असं टिकून ठेवा. बाबा तिथंच आहे विभूती म्हणजे बाबा. बाबांनी काय बाबा असताना पण बाबांना घराने आपण सांगत होतो, मग बाबा काय सांगणार, जा बाबांना सांग. आता मी कुठल्या बाबांना सांगू, मी तर बाबांना सगळं सांगितलं आणि बाबा म्हणतात जा बाबांना सांग. ज्यावेळेला आपण विभूती हातात घेतो, अगरबत्ती लावतो, विभूती घेतो, त्यावेळेला बाबांना आपण सांगायचं असतं, ते बाबांना ऐकायला लागतो. आणि आता ह्यांची जी घटना घडली, ती अकस्मात घटना आहे, ती जे काय अशी येणं झालेली अकस्मात घटना, अकस्मात घटना घडलेली आहे. आणि जेवढं जळालं ना त्यांच्या 10 पट त्यांना मिळेल. ते मध्ये फोन केला होता ना आम्ही त्यांच्या, ते मुलगा ना
काय म्हणतो मला ती सेवा काढायची, परंतु तिची मला ती सेवा काढून टाकायची, मला काही त्रास नाही असं गोष्ट घे. नमस्कार मंडळी, आज इथे आपले जे बाबा हे स्वतः बाबाच आले असं समजायचं, कारण हा योग खूप अमूल्य आहे. आमची एवढीच इच्छा आहे की जेव्हा तुम्ही कधी याल इथे इथे वर्षातून एकदा या घराला सुद्धा पुन्हा पुन्हा दरवर्षी पाय लागू दे. आम्ही आमच्याकडून जी पेढी आपली सेवा होईल ते आम्ही करू. बाबा इथे आले तर मी तुकाराम बोले जे सर्वेश त्यांना विनंती करतो की बाबांना त्यांनी माय घालावं. हरियाण भाऊंना सुद्धा बोलवतो पुढे. सद्गुरु गजानन स्वामी महाराज की जय. सद्गुरु स्वामी महाराज की जय. गुरुभक्तीचा येसो, गुरुभक्तीचा येसो, गुरुभक्तीचा येसो. पुढा कांता माते की जय. जय भगवान, जय भगवान. 13 मिनिट आहे रे, 1 मिनिट बसू दे, नंतर पाय पाहतो. म्हणजे बसू दे आम्हाला, नंतर घ्या ते बघायचं ना. दर्शन घ्यायला दर्शन घ्यायला बाहेर थांबा. तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः.